जगभरात सध्या पॅरिस ऑलिम्पिकचा गाजावाजा आहे ऑलिम्पिकमुळे आपल्या खेळाडूंना जागतिक व्यासपीठावर तिरंगा फडकवण्याची आणि देशासाठी काहीतरी करण्याची संधी मिळते त्यामुळे प्रत्येक देशवासियानं आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बातच्या माध्यमातून केलं या कार्यक्रमाचा एकशे बारावा भाग आज प्रसारित झाला आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये लक्षवेधी कामगिरी करणाऱ्या भारतीय संघातील पुण्याचा आदित्य गणेश सिद्धार्थ चोप्रा दिल्लीचा अर्जुन गुप्ता ग्रेटर नॉयडाचा कणौ तलवार मुंबईचा ऋषी माथूर आणि गुवाहाटीचा आनंदो भादुरी यांच्याशी पंतप्रधानांनी संवाद साधला और परीक्षा पे चर्चा के अलावा अन्य कार्यक्रमों में भी, भी मैं स्टूडेंट से संवाद करता रहता हूँ बहुत से छात्रों को मैथ से इतना डर लगता है नाम सुनते ही घबरा जाते हैं आप बताइए कि मैथ से दोस्ती कैसे की जाए सर मैं रुशल माथर हूँ जब हम छोटे होते हैं और हम पहली बार एडिशन सीखते हैं हमें कैरी फॉरवर्ड समझाया जाता है पर हमें कभी ये समझाया नहीं जाता कि कैरी फॉरवर्ड होता क्यों है। जब तो हम कंपाउंड इंटरेस्ट पढ़ते हैं हम ये क्वेश्चन कभी नहीं पूछते कि ये कंपाउंड इंटरेस्ट का फॉर्मूला आता कहाँ से मेरा मानना यह है कि मैथ्स एक्चुअली एक सोचने और प्रॉब्लम सॉल्विंग की एक कला है और इसलिए मुझे ये लगता है कि अगर हम सब मैथमेटिक्स में एक नया क्वेश्चन जोड़ दें तो ये क्वेश्चन है कि हम ये क्यों कर रहे हैं ये ऐसे क्यों होता है तो आई थिंक इससे मैथ्स में बहुत इंटरेस्ट पड़ सकता है लोगों का क्योंकि जब किसी चीज को हम समझ नहीं पाते उससे हमें डर लगने लगता है आसाम राज्यातील सराई देव मोईदाम्सचा आता युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश झाला आहे हे शहर अहोम वंशाची पहिली राजधानी होती अहोम साम्राज्याची विशेष आध्यात्मिक परंपरा आणि या ठिकाणाबद्दलची वैशिष्ट्य त्यांनी या कार्यक्रमात अधोरेखित केली आणि भविष्यातील पर्यटन योजनांमध्ये नागरिकांनी या स्थळाला भेट द्यावी असं आवाहन देखील पंतप्रधानांनी केलं आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगला तरच देश पुढे जाऊ शकतो असं सांगत त्यांनी सार्वजनिक कलांना लोकप्रिय करण्याच्या दृष्टीने उद्योनमुख कलाकारांना एकाच व्यासपीठावर आणणाऱ्या परी म्हणजे पब्लिक आर्ट ऑफ इंडियाचा उल्लेख केला येत्या सात तारखेला राष्ट्रीय हातमाग दिन साजरा होणार आहे याचा उल्लेख करत महाराष्ट्राच्या पैठणीपासून ओदिसाच्या संबलपुरी साडीपर्यंत त्यांनी हातमाग कारागिरांच्या कलात्मकतेचं कौतुक केलं हाथ मागाला आता तंत्रज्ञा की जोड़ मिलती है लक्ष्य वेधल आपको कई निजी कंपनियां भी एआई के माध्यम से हैंडलूम उत्पाद और सस्टेनेबल फैशन को बढ़ावा दे रही है कोशा ए आई हैंडलूम इंडिया डी जंक नोवा टैक्स ब्रह्मपुत्रा फेबल्स ऐसे कितने ही स्टार्टअप भी हैंडलूम उत्पादों को लोकप्रिय बनाने में जुटे हैं मुझे ये देखकर भी अच्छा लगा कि बहुत से लोग अपने यहाँ के ऐसे लोकल प्रोडक्ट्स को पॉपुलर बनाने में जुटे हैं आप भी अपने लोकल प्रोडक्ट्स को हैशटैग माय प्रोडक्ट माय के नाम से सोशल मीडिया पर अपलोड आपका छोटा सा प्रयास अनेकों लोगों की जिंदगी बदल देगा खादी ग्रामोद्योगाची उलाढाल प्रथमच दीड लाख कोटी रुपयांच्या पुढे गेली आहे असं सांगत खादी आणि हातमाग उत्पादनांच्या वाढत्या विक्रीमुळे मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधीही निर्माण होत आहे असं पंतप्रधान म्हणाले भारताला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी मानस या हेल्पलाईनचा पुरेपूर वापर करावा असं आवाहन त्यांनी यासाठी झटणाऱ्या लोकांना सर्व कुटुंबांना आणि सर्व संस्थांना केलं आहे उद्या जागतिक व्याघ्र दिन आहे असं सांगत लोकसहभागामुळे वाघांच्या संवर्धनात खूप मोठी मदत होत आहे आणि दरवर्षी भारतातील वाघांची संख्या ही वाढत आहे असंही ते म्हणाले महाराष्ट्र का ताडोबा अंधारी टाइगर रिजर्व बाघों के प्रमुख बसेरों में से एक है यहां के स्थानीय समुदायों विशेषकर गौंड और माना जनजाति के हमारे भाई बहनों ने इको टूरिज्म की ओर तेजी से कदम बढ़ाए हैं उन्होंने जंगल पर अपनी निर्भरता को कम किया है ताकि यहां बाघों की गतिविधियां बढ़ सकें एक पेड मा के नाम या मोहिमेत मोठ्या संख्येनं सहभागी होत सेल्फी घेऊन तो समाज माध्यमांवर पोस्ट करावा या मोहिमेत सहभागी होऊन तुम्हाला तुमची आई आणि धरणीमाता यांच्यासाठी काहीतरी विशेष केल्यासारखं वाटेल असंही पंतप्रधान म्हणाले यंदाही हर घर तिरंगा अभियानात सहभागी होण्याचं आणि पंधरा ऑगस्टपूर्वी सूचना पाठवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे हर घर तिरंगा अभियान तिरंगे की शान में एक यूनिक फेस्टिवल बन चुका है इसे लेकर अब तो तरह तरह के इनोवेशन भी होने लगे हैं पंद्रह अगस्त आते आते घर में दफ्तर में कार में तिरंगा लगाने के लिए तरह तरह के प्रोडक्ट दिखने लगते हैं कुछ लोग तो तिरंगा अपने दोस्तों पड़ोसियों को बांटते भी हैं तिरंगे को लेकर यह उल्लास ये उमंग हमें एक दूसरे से जोड़ती है